नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी तुषार चव्हाण. स्वागत आहे आपलं पार्थ सायन्स अकॅडमी या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. In the last lecture, we have learned about development of the embryo. एम्ब्रियोचं डेव्हलपमेंट कसं झालं, एम्ब्रियोच्या डेव्हलपमेंटची नक्की प्रोसेस काय आहे आणि एम्ब्रियो डेव्हलप होताना नक्की कशा पद्धतीनं त्या ठिकाणी कोणत्या सेल्स या पार्टिसिपेट करतात हे आपण मागच्या लेक्चरमध्ये मागच्या व्हिडिओमध्ये स्टडी केलं. जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांना हा जो आमचा पहिला चॅप्टर सुरू आहे 12वी सायन्स बायोलॉजी फर्स्ट चॅप्टर रिप्रोडक्शन इन लॉवर अँड हायर प्लांट्स, आजचा हा 12वा पार्ट आहे. दिस इज आवर 12th लेक्चर, 12th व्हिडिओ ऑन दिस टॉपिक, ऑन दिस चॅप्टर. या चॅप्टरवरती हा 12th व्हिडिओ आहे, 12th लेक्चर आहे. या चॅप्टरमध्ये जे सगळे आधी कन्सेप्ट आल्या, सगळे पॉईंट्स आले, ते पॉईंट्स समजून घेण्यासाठी मागचे जे लेक्चर्स आहे हे सगळे लेक्चर्स तुम्ही ऐकले पाहिजे, ते तुम्हाला ऐकायचे आहे. आणि त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन्स अपडेट्स हे वेळेवर मिळत राहतील. नवीन जे लेक्चर येत राहणारे त्याचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. आपण आपल्या मुद्द्यावर येऊया, आपल्या पॉईंटवर येऊया. टुडेज आवर टॉपिक इज सीड अँड फ्रूट डेव्हलपमेंट. आजचा जो आपला टॉपिक आहे हा टॉपिक आहे सीड डेव्हलपमेंट, हा टॉपिक आहे फूड डेव्हलपमेंट. आवर लेक्चर इज बेस्ड ऑन these two topics. In the last lecture, in the last video, we learned that seed become developed from fertilized ovule. Seed become developed from fertilized embryo sac. सीडचं जे डेव्हलपमेंट आहे हे फर्टिलाइज ओव्ह्यूलपासून होतं. ओव्ह्यूललाच आपण एम्ब्रियो सॅक असं पण म्हणतो, ओव्ह्यूललाच आपण एम्ब्रियो सॅक असं सुद्धा म्हणतो. आणि म्हणून हे जे सीडचं डेव्हलपमेंट आहे हे इट इज वन ऑफ द मोस्ट इम्पॉर्टंट प्रोसेस इन द रिप्रोडक्शन इन लॉवर ऑर हायर प्लांट्स. बेसिकली लॉवर प्लांट्स सीड प्रोड्यूस करत नाही, लॉवर प्लांट्स स्पोर प्रोड्यूस करतात, मायक्रोस्कोपिक असतात. पण हायर प्लांट्स जे फ्लावरिंग प्लांट्स आहे, ज्याला आपण एंजिओस्पर्मिक प्लांट्स म्हणतो, यांच्यामध्ये सीड फॉर्मेशन किंवा सीड डेव्हलपमेंटची प्रोसेस होते. सीड प्लेज अन व्हेरी इम्पॉर्टंट रोल इन द रिप्रोडक्शन ऑफ द प्लांट्स. सीड हे प्लांट रिप्रोडक्शन मध्ये अतिशय महत्त्वाचा रोल प्ले करतात. बिकॉज सीड बिकम कॅपेबल टू प्रोड्यूस नेक्स्ट जनरेशन ऑफ दॅट पर्टिक्युलर प्लांट. त्या पर्टिक्युलर प्लांटची जी नेक्स्ट जनरेशन, पुढची जी जनरेशन आहे, ही पुढची जनरेशन, नेक्स्ट जनरेशन प्रोड्यूस करण्याचं जे काम आहे हे काम सीड करत असतं. बिकॉज सीड कन्सिस्ट एम्ब्रियो अँड एंडोस्पर्म. सीडमध्ये एम्ब्रियो आहे, एम्ब्रियो हॅव्हिंग प्लुमुल अँड रॅडिकल. एम्ब्रियोमध्ये आपण मागच्याच लेक्चरला स्टडी केलं. एम्ब्रियो हॅव्हिंग प्लुमुल अँड रॅडिकल. प्लुमुल इज असोसिएटेड विथ द फॉर्मेशन ऑफ शूट in the germinating
सीड. जर्मिनेटिंग सीडमध्ये हा जो प्लुमुल आहे हा शूटचं फॉर्मेशन करणार आहे, मीन्स with the formation of stem. With the formation of the stem, it is the axis derived from the germinating seed in the upward direction. अपवर्ड डायरेक्शनचा जो ॲक्सिस जो काही स्टेम प्रोड्यूस होणार आहे तो प्रोड्यूस होतो या प्लुमुल पासून. व्हाईल एम्ब्रिओ आल्सो कन्सिस्ट, या एम्ब्रिओमध्ये अजून काय असतं, इट आल्सो कन्सिस्ट रॅडिकल. रॅडिकल इज असोसिएटेड विथ द डेव्हलपमेंट ऑफ द रूट ड्युरिंग द सीड जर्मिनेशन. ज्या वेळेला सीड जर्मिनेशन होणार आहे त्यावेळेला प्लांटचे हे जे दोन फंडामेंटल पार्ट्स आहेत त्यामध्ये एक आहे स्टेम आणि दुसरा आहे रूट. या रूटचं डेव्हलपमेंट करण्याचं काम कोणावर आहे तर रॅडिकलवर आहे. आणि हा रॅडिकल कोणामध्ये असतो तर ह्या एम्ब्रिओचा पार्ट आहे आणि एम्ब्रिओ हा सीडमध्ये असतो. दॅट्स वाय सीड बिकम प्ले अन व्हेरी इम्पॉर्टंट रोल इन द डेव्हलपमेंट ऑफ द नेक्स्ट जनरेशन ऑफ दॅट पर्टिक्युलर प्लांट स्पीसीज. त्या पर्टिक्युलर प्लांट स्पीसीजमध्ये पुढची जी काही डेव्हलपमेंट आहे, पुढचं जे काही काय म्हणतो आपण त्याला जनरेशन फॉर्मेशनचं काम आहे ते कोणावर आहे, सीडवर आहे. दॅट्स वाय सीड बिकम व्हेरी युनिक स्ट्रक्चर. दॅट्स वाय सीड बिकम व्हेरी इम्पॉर्टंट स्ट्रक्चर इन द प्लांट्स. प्लांट्समध्ये सीड हे अतिशय इम्पॉर्टंट स्ट्रक्चर आहे. बिकॉज द गोल ऑफ रिप्रोडक्शन in each and every living organism to produce offsprings which continues in the form of next generation in the nature. नेचर मध्ये प्रत्येक लिव्हिंग ऑर्गॅनिझमचं, मग तो लिव्हिंग ऑर्गॅनिझम कुठला असेल, ॲनिमल किंगडमचा असेल, मायक्रोबियल किंगडमचा असेल, फंगल किंगडमचा असेल किंवा इवन प्लांट किंगडमचा असेल, त्याचं जे रिप्रोडक्शनच्या प्रोसेस नंतर जे गोल असतं अल्टिमेटली ते गोल काय आहे, टू क्रिएट ऑफस्प्रिंग. यामुळं ऑफस्प्रिंग्स तयार होणार आहे. ऑफस्प्रिंग्स म्हणजे प्रोजेनी. प्रोजेनी कॅन कंटिन्यू ॲज द नेक्स्ट जनरेशन इन द नेचर फॉर दॅट पर्टिक्युलर स्पीसीज. ही जी पर्टिक्युलर स्पीसीज आहे या पर्टिक्युलर स्पीसीजसाठी पुढची जनरेशन जी आहे दॅट बिकम ऑफस्प्रिंग, दॅट बिकम प्रोजेनी. इन प्लांट्स अल्सो प्लांट कॅन प्रोड्यूस ऑफस्प्रिंग इज बाय फॉर्मिंग सीड. प्लांट्समध्ये सुद्धा ऑफस्प्रिंग तयार केले जातात पण ते डायरेक्टली तयार होत नाही. दे आर फॉर्म or they are produce seeds for produce the offspring, to produce the offspring. ऑफस्प्रिंग तयार करण्यासाठी, प्रोजेनी तयार करण्यासाठी प्लांट्स काय प्रोड्यूस करतात, they are producing the seed. The plants which are producing the seed to generate, to create the offsprings, that plants are showing the method of sexual reproduction. या प्लांट्स मध्ये आपण शिकतो आहोत की जी मेथड आहे that method becomes sexual reproduction. हायर प्लांट्स मध्ये आपल्याला सेक्शुअल रिप्रोडक्शनची मेथड सापडते, पाहायला मिळते. असेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये सीडचं फॉर्मेशन होत नाही, होणार नाही, गरज नाही. त्या ठिकाणी आपण त्याला व्हिजिटेटिव्ह प्रोपॅगेशन म्हणतो. बिकॉज फ्रॉम द व्हिजिटेटिव्ह पार्ट, एनी व्हिजिटेटिव्ह पार्ट, कोणत्याही व्हिजिटेटिव्ह पार्ट पासून, लाईक स्टेम, लाईक रूट, लाईक लीफ, द प्लांटलेट बिकम डेव्हलप, द न्यू प्लांटलेट बिकम डेव्हलप. प्लांटलेट याचा अर्थ काय, छोटंसं जे काही सुरुवातीचं जे काही छोटंसं रोपटं असतं, मराठीमध्ये आपण त्याला रोपटं म्हणतो. सीड जर्मिनेशन झाल्यानंतर जे तयार होतं ते रोपटं असतं आणि त्यालाच आपण प्लांटलेट असं म्हणतो. मग हे जे प्लांटलेट आहे, इन असेक्शुअल रिप्रोड्युसिंग प्लांट्स द प्लांटलेट बिकम डेव्हलप फ्रॉम स्टेम, फ्रॉम रूट और फ्रॉम लीफ ऑल्सो. इट डझंट मॅटर. फक्त व्हेजिटेटिव्ह पार्ट बिकम इन्व्हॉल्व इन इट.
That's why in plants it is known as vegetative propagation. Vegetative part या ठिकाणी व्हेजिटेटिव्ह पार्टचं काय असतं, इन्व्हॉल्वमेंट असतं आणि त्याचमुळं याला आपण काय म्हणतो, व्हेजिटेटिव्ह propagation असं पण म्हणतो. द असेक्शुअल रिप्रोडक्शन इन द प्लांट्स इज आल्सो कॉल्ड ॲज, इज आल्सो नोन ॲज व्हेजिटेटिव्ह प्रोपॅगेशन. नाऊ द फ्लावर्स. आता हे पूर्ण जे काही आहे, फॉर्मिंग ऑफ सीड, हाऊ फॉर्मिंग ऑफ सीड पॉसिबल इन द प्लांट्स. प्लांट्समध्ये सीडचं फॉर्मेशन कधी पॉसिबल होतं आणि का पॉसिबल होतं. द फ्लावर्स मस्ट पॉलिनेटेड इन ऑर्डर टू प्रोड्यूस सीड अँड फ्रूट. The flowers must pollinated in order to produce seed and to produce fruit. Seed आणि fruit प्रोड्यूस करण्यासाठी फ्लावरमध्ये सगळ्यात पहिले काय होणं गरजेचं आहे. फ्लावर मस्ट बी पॉलिनेटेड बाय पॉलिनेटिंग एजंट. आयदर दॅट पॉलिनेटिंग एजंट मे बी बायोटिक ऑर अबायोटिक. तो पॉलिनेटिंग एजंट बायोटिक असावा का अबायोटिक असावा याच्याने फरक पडणार नाही, पण पॉलिनेशन झालं पाहिजे. प्रोसेस ऑफ ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन फ्रॉम अँथर टू द स्टिग्मा, इट मस्ट बी डन बाय द पॉलिनेटिंग एजंट. पॉलिनेटिंग एजंटने पॉलिनेशन केलं पाहिजे. देन अँड देन ओनली सक्सेसफुल फर्टिलायझेशन इज पॉसिबल. तरच फर्टिलायझेशन होणार आहे. कारण फर्टिलायझेशन नाही झालं तर या ठिकाणी एम्ब्रियोचं डेव्हलपमेंट किंवा एंडोस्पर्मचं डेव्हलपमेंट होणारच नाही. आणि जर एम्ब्रियोज डेव्हलप झाला नाही तर सीड फॉर्मेशन होणार नाही. आणि दॅट्स वाय पॉलिनेशन मस्ट बी रिक्वायर्ड. द फ्लावर मस्ट पॉलिनेटेड इन ऑर्डर टू प्रोड्यूस सीड अँड फ्रूट. देन आफ्टर द सक्सेसफुल फर्टिलायझेशन सीड डेव्हलपमेंट इज इनिशिएटेड बाय फर्टिलायझेशन. ज्या वेळेला सीडचं डेव्हलपमेंट होणार आहे, ज्या वेळेला सीडचं डेव्हलपमेंट होणार आहे ते कधी होणार, फक्त आणि फक्त जर फर्टिलायझेशन सक्सेसफुल झालं तर. पॉलिनेशन झाल्यानंतर, पॉलिनेशन नंतर ज्या वेळेला पोलन ग्रेनमधनं पोलन म्हणजे पोलन आणि पिस्टलचं इंटरॅक्शन होईल आणि पोलन ग्रेनमधनं पोलन ट्यूबचं फॉर्मेशन होईल. फॉर्म झालेली ही जी पोलन ट्यूब आहे, ही पोलन ट्यूब कुठे येईल, ही पोलन ट्यूब त्या ठिकाणी त्या स्टाईलमधनं ॲनाट्रोपस ओव्ह्यूल पर्यंत पोहोचेल, मायक्रोपायलर एंड पर्यंत पोहोचेल आणि मायक्रोपायलर एंड मधनं ती त्या ओव्ह्यूलमध्ये म्हणजेच एम्ब्रियो सॅकमध्ये एंटर होईल. आणि ज्या वेळेला एंटर झाल्यानंतर त्या एम्ब्रियो सॅकमध्ये मेल गॅमेट्सला रिलीज करेल. त्याच वेळेला मेल गॅमेट हा एम्ब्रियो सॅकमध्ये असलेल्या फिमेल गॅमेट बरोबर त्याचं फ्युजन होईल आणि सेकंड मेल गॅमेटचं फ्युजन जे आहे ते सेंटरला असलेल्या सेकंडरी न्यूसेलस बरोबर किंवा सेकंडरी न्यूक्लियस बरोबर त्याचं फ्युजन होईल. आणि त्याच वेळेला जे पहिलं फ्युजन झालं म्हणजे पहिला मेल गॅमेट आणि फिमेल आणि एम्ब्रियो सॅकमध्ये असलेला एकमेव सिंगल फिमेल गॅमेट यांचं फ्युजन झालं, त्यावेळेला तयार होणारी सेल असणारे झायगोट आणि सेंटरला सेकंडरी न्यूक्लियस आणि सेकंड मेल गॅमेटचं फ्युजन होतं. त्यावेळेला ट्रिप्लॉइड प्रायमरी एंडोस्पर्मिक न्यूक्लियस तयार होतो. PEN पेन प्रायमरी एंडोस्पर्मिक न्यूक्लियस तयार होतो की ज्यापासून एंडोस्पर्मचं डेव्हलपमेंट होणार आहे. आणि जो मायक्रोपायलर एंडला सुरुवातीला फ्युजन होऊन तयार झालेला जो काही झायगोट आहे त्या झायगोटपासून एम्ब्रियो तयार होणार, हे आपण मागच्या लेक्चरमध्ये स्टडी केलं. आणि म्हणून सांगतो की ज्या वेळेला फर्टिलायझेशन सक्सेसफुल होतं, व्हेन फर्टिलायझेशन सक्सेसफुली कंप्लीटेड देन सीड डेव्हलपमेंट इज इनिशिएटेड. त्याच वेळेला सीडचं डेव्हलपमेंट जे आहे हे डेव्हलपमेंट व्हायला सुरुवात होते, अदरवाईज सीडचं डेव्हलपमेंट होणार नाही. आणि त्याचबरोबर आपण तर बघितलं की जी एम्ब्रियो सॅक आहे, एम्ब्रियो सॅकमधलं जे स्ट्रक्चर आहे, मायक्रोपायलर एंडला 2 सिनर्जिड विथ एग
female gamete, and this is known as egg apparatus also. याला egg apparatus सुद्धा म्हटलं जातं. Centrally located secondary nucleus having a single cell which is having 2 nuclei. सेंटरमध्ये सेकंडरी सेल आहे, सेकंडरी न्यूक्लियस आहे की ज्याच्यामध्ये 2 न्यूक्लियाय आहे. आणि टुवर्ड द चॅलाझल एंड 3 अँटीपोडल सेल्स आर प्रेझेंट. चॅलाझल एंडला 3 अँटीपोडल सेल्स प्रेझेंट आहे. अशा पद्धतीनं ज्या वेळेला आपल्याला लक्षात येईल, अशा पद्धतीनं आपण लक्षात घेऊ, त्यावेळेला आतलं स्ट्रक्चर आपलं पक्क पाठ होतं, पण बाहेरून काय आहे, बाहेरून इंटॅग्युमेंटचे लेअर आहे. आउटर इंटॅग्युमेंट, इनर इंटॅग्युमेंट. इंटॅग्युमेंट इट इज नथिंग बट द प्रोटेक्टिव्ह कव्हरिंग ऑफ द एम्ब्रियोसॅक. एम्ब्रियोसॅकचं प्रोटेक्टिव्ह कव्हरिंग आहे. आणि मग या इंटॅग्युमेंटचा रोल काहीच नाही का. यस, इंटॅग्युमेंट हॅव अ रोल इन द सीड फॉर्मेशन. सीड फॉर्मेशनमध्ये इंटॅग्युमेंटचा सुद्धा रोल आहे. द इंटॅग्युमेंट ऑफ फर्टिलाइज ओव्ह्यूल. ज्या वेळेला ओव्ह्यूल म्हणजे एम्ब्रियोसॅक फर्टिलाइज झाली त्यावेळेला हा जो इंटॅग्युमेंट बाहेरचं जे काही प्रोटेक्टिव्ह लेअर आहे या ओव्ह्यूलचं म्हणजेच एम्ब्रियोसॅकचं, इट बिकम ट्रान्सफॉर्म इन टू द सीड कोट. सीडचं जे कोट आहे तो जो ती जी बी आहे ते जे काही सीड आहे त्याचं जे काही कोटिंग आहे त्या कोटिंगमध्ये या इंटॅग्युमेंटचं काय होतं तर ट्रान्सफॉर्मेशन होतं. हा इंटॅग्युमेंट बदलतो आणि काय काय म्हणून होतो पुढे डेव्हलप, सीड कोट म्हणून डेव्हलप होतो. समटाइम्स सीड हॅज 2 डिस्टिंक्ट कव्हरिंग. आणि शक्यतो सीडमध्ये सिंगल कव्हरिंगच असतं, पण कधी कधी आपल्याला सीडमध्ये 2 डिस्टिंक्ट कव्हरिंग पाहायला मिळतात. समटाइम्स सीड हॅव 2 डिस्टिंक्ट कव्हरिंग अँड दॅट कव्हरिंग, हे जे कव्हरिंग आहे ना, अँड दॅट कव्हरिंग, आउटर कव्हरिंग इज कॉल्ड ॲज टेस्टा अँड इनर कव्हरिंग इज कॉल्ड ॲज टेगमेन. यापैकी बाहेरचं जे कव्हरिंग आहे त्याला टेस्टा म्हटलं जातं आणि इनर जे कव्हरिंग आहे त्या इनर कव्हरिंगला टेगमेन म्हटलं जातं. Integument after the successful fertilization, integument become transformed into the seed coat. The integument of कोणाचं असतं, integument ovule. The integument of the ovule transform into the seed coat. Sometimes seed may be show 2 distinct layers in the seed coat. सीड कोट मध्ये आपल्याला 2 डिस्टिंक्ट लेअर, 2 कव्हरिंग दिसणार आहे. द आउटर मोस्ट इज नोन ॲज टेस्टा व्हाईल द इनर कव्हरिंग इज नोन ॲज टेगमेन. आता इथपर्यंत तर आपण बघितलं, इथपर्यंत आपण लर्न केलं. बट सीड मे बी एंडोस्पर्मिक और सीड मे बी नॉन एंडोस्पर्मिक. आपण हे बघितलं सीडचं सिग्निफिकन्स काय. बिकॉज सीड डेव्हलप्स नेक्स्ट जनरेशन ऑफ द प्लांट. दिस इज वन ऑफ द युनिक सिग्निफिकन्स. अँड सीड इज आल्सो डिस्ट्रीब्यूट द स्पेसीज इन द नेचर बिकॉज सीड बिकम कॅरी आउट बाय द बर्ड्स. सीड्सला काय करतात हे बर्ड्स, ज्या वेळेला त्यांचं डाएट असतं ते फ्रूट आहे, फ्रूटमध्ये असतं ना हे सीड, आणि त्यामुळं ह्या सीडचं कन्झम्पशन बर्ड्स करतात आणि ते मायग्रेट होतं एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी, एका इकोसिस्टीममधनं दुसऱ्या इकोसिस्टीममध्ये, आणि दूरपर्यंत त्या प्लांट स्पेसीजला ते काय करतात डेव्हलप करतात. दूरपर्यंत जाऊन त्या प्लांट स्पेसीजचा ज्याला आपण म्हणूया विस्तार करतात दूरपर्यंत. कारण डायजेस्टिव्ह ट्रॅकमधनं ते सीड पुन्हा कुठे येतं, सॉईलमध्ये येतं, जर्मिनेट होतं. तो प्लांट कुठेतरी तो आधीचं त्याचं ते जे फ्रूट असतं, ते जे झाड असतं ते कुठेतरी 200-500 किलोमीटरवर असतं. तो बर्ड मायग्रेट होऊन इतक्या दूरपर्यंत आला आणि त्याच्या डायजेस्टिव्ह ट्रॅकमधनं ते सीड कुठपर्यंत पोहोचलं, त्या इतक्या दूरच्या जागी पोहोचलं, तिथं जर्मिनेट झालं, तिथं नव्यानं नेक्स्ट जनरेशन त्या प्लांटची प्रोड्यूस झाली. म्हणजे सिग्निफिकन्स काय बघा की सीड हेल्प डिस्ट्रीब्युशन ऑफ प्लांट स्पीसीज इन द नेचर. निसर्गामध्ये सीड काय करते, प्लांट स्पेसीसचं डिस्ट्रीब्युशन करते किंवा नेक्स्ट जनरेशनला लांबपर्यंत दूरपर्यंत पसरवण्याचं काम करते. तसंच सीड मे बी एंडोस्पर्मिक और सीड मे बी नॉन एंडोस्पर्मिक. सीडमध्ये 2 टाईप पडतात. आता हे ठीक आहे, मोनोकोटिलिडॉनस, डायकोटिलिडॉनस, दीज आर जनरल. दीज बिकम डिफाईन ॲज और कन्सिडर्ड ॲज class of the division angiospermy. Division angiospermy is divided into 2 classes.
If the single cotyledon become present in the seed, then it is called as monocotyledon. जर सिंगल कोटिलिडॉन त्या सीड मध्ये प्रेझेंट असेल तर त्याला आपण मोनोकोटिलिडॉन म्हणतो. बेस्ट एक्झाम्पल मेज. मोनोकोटिलिडॉन्सचं जे बेस्ट एक्झाम्पल आहे दॅट बिकम मेज. as well as if the seed become 2 cotyledons, then it is known as dicotyledon. On this, the seed is divided into two classes, class monocotyledony and class dicotyledony. दोन क्लासेस मध्ये सीडला डिवाइड केलं जातं, क्लास मोनोकोटिलिडॉनी आणि क्लास डायकोटिलिडॉनी. ओके, रॅदर दॅन या ठिकाणी सीड बिकम डिवाइडेड इंटू टू टाइप्स, एंडोस्पर्मिक सीड अँड नॉन एंडोस्पर्मिक सीड. सीडला दोन टाईपमध्ये डिवाइड केलं जातं. ते दोन टाईप आहे, एंडोस्पर्मिक सीड पहिला टाईप आहे आणि दुसरा टाईप जो आहे तो आहे नॉन एंडोस्पर्मिक सीड. मग एंडोस्पर्मिक सीड काय असणार आहे? व्हॉट इज एंडोस्पर्मिक सीड? आणि त्याच वेळेला नॉन एंडोस्पर्मिक सीड हे कोणतं असणार आहे? या दोघांमध्ये नक्की बेसिकली डिफरन्स काय हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. बघा की एंडोस्पर्मिक सीड, इन सम सीड्स द फूड रिझर्व इन द एंडोस्पर्म आर पार्शियली यूज ड्यूरिंग द डेव्हलपमेंट ऑफ द एम्ब्रियो. हे जे एंडोस्पर्मचं जे काही फंक्शन आहे ते आपण स्टडी केलं, लर्न केलेलं आहे. म्हणून मी म्हटलं की जे विद्यार्थी नवीन आहे किंवा ज्यांना समजलेलं नसेल त्यांनी पुन्हा ज्या आपले जे जुने याच्या आधीचे या चॅप्टरच्या टॉपिकवर असलेले लेक्चर्स जे आहे ते पुन्हा बघा, कारण एंडोस्पर्मचं फंक्शन तुमच्या लक्षातच असलं पाहिजे, माहितीच पाहिजे तुम्हाला. एंडोस्पर्म बिकम प्रोवाइड न्यूट्रिशन अँड एनर्जी टू द जर्मिनेटिंग सीड. जर्मिनेशनच्या प्रोसेसमध्ये, सीड जर्मिनेशनच्या प्रोसेसमध्ये सीडला न्यूट्रिशन आणि एनर्जी सप्लाय करण्याचं काम एंडोस्पर्मिक टिश्यू करतात. दिस इज द मोस्ट इम्पॉर्टंट फंक्शन ऑफ द एंडोस्पर्म इन द सीड, इन द लाईफ सायकल ऑफ द सीड, इन द जर्मिनेटिंग सीड. जर्मिनेटिंग सीडमध्ये, सीडच्या लाईफ सायकलमध्ये हे अतिशय जास्त इम्पॉर्टंट असं फंक्शन आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की व्हेन द एम्ब्रियो बिकम युटिलाइजेस सम पार्ट ऑफ द एंडोस्पर्म ड्यूरिंग सीड डेव्हलपमेंट, देन after utilizing some part, most of the endospermic part become remains in the seed. काय झालं की पार्ट युटिलाइज केला, एम्ब्रियोला डेव्हलप व्हायचंय त्यासाठी सुद्धा त्याने न्यूट्रिशन घेतलं एंडोस्पर्म कडनं, आणि तरी सुद्धा त्या सीडच्या ती सीड डेव्हलप होताना एंडोस्पर्मचा बराचसा भाग शिल्लक राहिला. स्टील द एंडोस्पर्मिक पार्ट्स बिकम रिमेन्स इन द सीड, देन सच अ टाइप ऑफ सीड इज कॉल्ड ॲज एंडोस्पर्मिक सीड. अशा प्रकारच्या सीडला आपण एंडोस्पर्मिक सीड म्हणतो. म्हणून इथं म्हटलं इन सम सीड्स द फूड रिझर्व इन द एंडोस्पर्म आर पार्शियली यूज. पार्शियली ऐवजी आपण म्हटलं सम पार्ट्स ऑफ द एंडोस्पर्म बिकम यूज up by the developing embryo, to the development of an embryo, and endosperm remains in the greater part of the seed, and still endosperm become remains in the developed seed. Developed seed मध्ये तरी सुद्धा हा endosperm remains राहिला, शिल्लक राहिला. Then such a type of the endosperm is called as, it is known as endospermic seed. त्यावेळेला अशा प्रकारच्या सीडला म्हटलं जातं एंडोस्पर्मिक सीड. अशा प्रकारच्या सीडला त्यावेळेला म्हटलं जातं एंडोस्पर्मिक सीड. आणि मग हे जे एंडोस्पर्मिक सीड आहे, हे जे एंडोस्पर्मिक सीड, इट इज आल्सो कॉल्ड ॲज अल्बुमिनस सीड. द बेस्ट एक्झाम्पल ऑफ द एंडोस्पर्मिक सीड बिकम मेज. या सीडला म्हटलं जातं अल्ब्युमिनस सीड. आणि एंडोस्पर्मिक सीडचं जे बेस्ट एक्झाम्पल आपल्याला सांगता येणार आहे दॅट बिकम मेज. लक्षात आलं?
during the development of the embryo, the small part of the endosperm become utilized, and still after formation of the seed, the large part of the endosperm remains in the seed. That type of seed is called as endospermic seed, and endospermic seed is also known as albuminous seed. Best example maize. Now as well as second type, that second type is nothing but non-endospermic seed. दुसरा जो टाइप आहे या प्रकारच्या सीड मध्ये, the second type is known as non-endospermic seed. साहजिक आहे ना, इथं partially यूज होतो आणि इथं काय होणार बघा, in this seed embryo absorb food reserve from the endosperm completely during the development. During the development of the embryo, it absorb all the food reserves from the endosperm. endosperm मधनं सगळ्याच्या सगळा food reserve काय करतो, embryo absorb करतो. And endosperm disappear, आणि completely जर त्याने endosperm मधनं फूड रिझर्व ॲब्सॉर्ब केले एम्ब्रियोने, तर endospermचं एक्झिस्टन्स राहतच नाही. दॅट्स वाय endosperm become disappears, and this type of seed is called as non-endospermic seed. non-endospermic seed याचाच अर्थ endosperm त्या ठिकाणी राहिलंच नाही. एंडोस्पर्म त्या ठिकाणी पूर्णच्या पूर्ण युटिलाइज झाला, एम्ब्रियोने वापरून टाकला डेव्हलपमेंटसाठी. अशा प्रकारचा जो काही एंडोस्पर्म आहे त्या एंडोस्पर्मला, अशा प्रकारचं जे काही सीड आहे त्या सीडला आपण नॉन एंडोस्पर्मिक सीड म्हणतो. इन द फॉर्मेशन ऑफ द एम्ब्रियो ऑल द फूड रिझर्व्स बिकम ॲब्सॉर्ब बाय द एम्ब्रियो अँड द एंडोस्पर्म बिकम disappear. Such a type of seeds are known as non-endospermic seed. अशा टाईपच्या सीड्सला आपण नॉन एंडोस्पर्मिक सीड्स असं म्हणतो. द बेस्ट एक्झाम्पल दॅट बिकम पी प्लांट, गार्डन पी म्हणा, वाटाणा यासारखे जे काही सीड आहे दॅट बिकम नॉन एंडोस्पर्मिक सीड बिकॉज दे युटिलाइज ऑल द एंडोस्पर्म ड्युरिंग द फॉर्मेशन ऑफ एम्ब्रियो ड्युरिंग सीड डेव्हलपमेंट. सीड डेव्हलपमेंटमध्ये एम्ब्रियो फॉर्मेशनच्या वेळेला एम्ब्रियो सगळा एंडोस्पर्म त्या ठिकाणी युटिलाइज करून टाकतो. दिस इज व्हाय वी कॅन डिवाइड सीड इंटू टू टाइप्स, एंडोस्पर्मिक सीड अँड नॉन एंडोस्पर्मिक सीड. आय थिंक यू क्लिअर अबाउट धिस कन्सेप्ट. एंडोस्पर्मिक सीड काय आहे आणि नॉन एंडोस्पर्मिक सीड काय आहे, ही जी कन्सेप्ट आहे ही कन्सेप्ट तुम्हाला क्लिअर झाली. नाउ देन द नेक्स्ट टॉपिक रिलेटेड टू धिस दॅट बिकम दिस इज सीड डेव्हलपमेंट. हे झालं सीडचं डेव्हलपमेंट. सीडचं डेव्हलपमेंट होताना सीड कन्सिस्ट प्लुमूल, रॅडिकल अँड सीड कोट विथ एंडोस्पर्म. प्लुमूल आहे, रॅडिकल आहे, म्हणजेच त्या ठिकाणी एम्ब्रियो आहे. एम्ब्रियो, एंडोस्पर्म अँड सीड कोट हे तीन महत्वाचे पार्ट सीडमध्ये येतात. देन डेव्हलपमेंट ऑफ द फ्रूट बिकॉज एम्ब्रियो सॅक, बिकॉज ओव्ह्यूल इज इनसाइड द ओव्हरी. Ovule is associated with the formation of the seed while the ovary get associated with the formation of fruit. Ovary जी आहे ही ओव्हरी, कारण या ओव्हरीच्या आतमध्ये ओव्ह्यूल असतो, एम्ब्रियो सॅक असते. ज्या वेळेला ओव्ह्यूल फर्टिलाइज होतो, एम्ब्रियो सॅक फर्टिलाइज होते, त्या वेळेला ओव्ह्यूल एम्ब्रियो सॅकचं डेव्हलपमेंट सीडमध्ये होतं आणि त्याच वेळेला त्याच्या आजूबाजूला असणारी म्हणजे इंटॅग्युमेंटच्या बाहेरच्या बाजूने असणारी जी काही ओव्हरी आहे त्या ओव्हरीचं रूपांतरण, त्या ओव्हरीचं ट्रान्सफॉर्मेशन, डेव्हलपमेंट कशामध्ये होतं तर फ्रूटमध्ये होतं. म्हणून फ्रूट डेव्हलपमेंट इज ट्रिगर्ड बाय हार्मोन्स प्रोड्युसिंग बाय द डेव्हलपिंग सीड. when the seed become developing inside the ovary, then the development of the when the development of the seed starts inside the ovary within the ovule. ओव्ह्यूल मध्ये सीडचं फॉर्मेशन व्हायला सुरुवात होते.
it produces some hormones. It produces some hormones and that hormones can trigger the development of the fruit from the ovary. आणि ते जे हार्मोन्स, हे हार्मोन्स काय करतात, या हार्मोन्सच्या इफेक्टमुळे ओव्हरीचं ट्रान्सफॉर्मेशन फ्रूटमध्ये व्हायला सुरुवात होते. हार्मोन्समुळं ओव्हरीचं ट्रान्सफॉर्मेशन जे आहे हे ट्रान्सफॉर्मेशन फ्रूटमध्ये व्हायला सुरुवात होते. बघा, फ्रूट डेव्हलपमेंट इज ट्रिगर्ड बाय हार्मोन्स प्रोड्यूस बाय डेव्हलपिंग सीड. देन आफ्टर फर्टिलायझेशन ओव्हरी बिगिन्स टू डिफरन्शिएट. ज्यावेळेला फर्टिलायझेशन झालं, इंडिकेशन तर मिळालेले फ्रूट डेव्हलप होणार आहे. आफ्टर fertilization the ovary begins to differentiate into fruit and ovary wall develops into pericarp. ओव्हरी फ्रूट मध्ये डेव्हलप व्हायला सुरुवात होते. ओव्हरी वॉल जी आहे, आउटर साइड जी आहे ओव्हरीची, इट बिकम डेव्हलप ॲज पेरिकार्प. पेरिकार्प काय आहे हे आपण इथे समजून घेणारच आहोत पुढे नंतर. पण ओव्हरीची जी वॉल आहे इट बिकम डेव्हलप ॲज अ पेरिकार्प and ovule become develop into seed. आणि ओव्ह्यूल जो आहे हा ओव्ह्यूल सीड मध्ये डेव्हलप व्हायला सुरुवात होतं. ओव्हरी ही जी आहे ही ओव्हरी पेरिकार्प मध्ये डेव्हलप व्हायला सुरुवात होते. नाउ हिअर फ्रूटचं डेव्हलपमेंट होणार आहे. आपण फिगरेटिव्ह डायग्रॅमच्या वरनं फ्रूटचं डेव्हलपमेंट पण समजून घेणार आहोत. पण त्याआधी आपल्याला जे आपण सीड डेव्हलपमेंट समजून घेतलं, अंडरस्टँड केलं, ते सीडची डायग्रॅम काय ही समजून घेऊ आपण. याच्यावर शक्यतो क्वेश्चन असाच विचारला जातो, स्केच अँड लेबल मोनोकॉट सीड. शक्यतो, पण शक्यतो कधी कधी असंही विचारलं जाऊ शकतं, स्केच अँड लेबल डायकॉट सीड. मोस्ट प्रॉबेबिलिटी असते मोनोकॉट सीड विचारण्याची, कारण ते स्ट्रक्चर थोडंसं कॉम्प्लेक्स स्ट्रक्चर आहे. डायकॉट स्ट्रक्चर जे आहे ते थोडंसं सिंपल स्ट्रक्चर आहे आणि म्हणून शक्यतो विचारताना मोनोकॉट सीडचं स्ट्रक्चर हे बोर्ड एक्झामला विचारलं जातं स्केच अँड लेबलसाठी. नाव इथं आपण स्टडी केलं, वी हॅव ऑलरेडी लर्न दॅट सीड बिकम or angiospermic plants become divided into two classes, class monocotyledony and class dicotyledony. Dicotyledony having consist in the seed two cotyledons, two cotyl are present. दोन cotyl present असं means the seed become completely equally divided into, the seed become divided into two equal parts. सीड जे आहे हे दोन इक्वल पार्टमध्ये त्या ठिकाणी डिवाइड होतं. फॉर एक्झाम्पल गार्डन पी वाटाण्याचं असेल, ग्राउंडनट असेल, हे जे सीड आहे हे दोन इक्वल पार्टमध्ये डिवाइड होतं, दोन सारखेच भाग होतात. दॅट्स वाय इट बिकम नोन ॲज डायकोटिल्डोनी. मोनोकॉटमध्ये तुम्हाला यू कॅन नॉट डिवाइड द सीड इंटू टू इक्वल पार्ट इझिली. सहजपणे नाही तुम्हाला सीडचं डिवायडेशन करताच येत नाही दोन इक्वल पार्टमध्ये. मेज आहे, मक्याचा दाणा आहे, मक्याचं सीड आहे, कशा पद्धतीने तुम्ही दोन इक्वल पार्टमध्ये त्याचं डिवायडेशन कराल, करू शकत नाही. आणि म्हणून लक्षात घ्या दॅट सीड इज नोन ॲज मोनोकोटिलिडॉनस सीड और मोनोकॉट. That's why here dicot seed and monocot seed. Here we have tried to understand dicot seed. डायकॉट सीड हॅव्हिंग टू कोटिलिडॉन. इथे मी दाखवले दोन कोटिलिडॉन इथे आपल्याला दिसत आहे. दिस इज फर्स्ट वन अँड दिस इज सेकंड वन. हा इकडचा पहिला आणि हा दुसरा. द आउटर मोस्ट कव्हरिंग ऑफ द सीड दॅट इज नोन ॲज सीड कोट. आपण इथे टॅग पण केलं सीड कोट म्हणून. देन इट कन्सिस्ट हिअर, हा पूर्ण जो भाग आहे एवढा हा, दिस इज द पार्ट ऑफ द एंडोस्पर्म, सॉरी दिस इज द पार्ट ऑफ द एम्ब्रियो. हा एम्ब्रियोचा पार्ट झाला. अँड एम्ब्रियो कन्सिस्ट, वी नो दॅट प्लुमुल अँड रॅडिकल. द रॅडिकल हॅव्हिंग हायपोकोटिल, हायपोकोटिल कन्सिस्ट द रॅडिकल. हा जो रॅडिकलचा आणि कोलिओरायझाचा, कारण ह्या रॅडिकलचं जे काही प्रोटेक्टिव्ह कव्हरिंग आहे दॅट इज नोन ॲज कोलिओरायझा अँड रॅडिकल कोलिओरायझा टुगेदरली नोन ॲज हायपोकोटिल. त्याला हायपोकोटिल म्हटलं जातं. ॲज वेल ॲज इपिकोटिल प्लुमुल
विथ कोलिओप्टाईल. बघा हा जो प्लुमुल आहे हा आणि त्याचं प्रोटेक्टिव्ह कव्हरिंग आहे कोलिओप्टाईल, टुगेदरली नोन ॲज इपिकोटिल. दॅट्स वाय हिअर इन द एम्ब्रियो वी हॅव गेटिंग रॅडिकल अँड प्लुमुल मीन्स हायपोकोटिल अँड इपिकोटिल. दिस इज द स्ट्रक्चर ऑफ द डायकोट सीड. व्हाईल व्हॉट हॅपन्स इन द मोनोकोट सीड. मोनोकोट सीड मध्ये काय होतं? मोनोकोट सीड कन्सिस्ट अ लार्ज एंडोस्पर्म. मोनोकोट सीड मध्ये तुम्हाला लार्ज एंडोस्पर्म पाहायला मिळणार. इन द मोनोकोट सीड इट कन्सिस्ट लार्ज एंडोस्पर्म विथ सीड कोट. सीड कोट तर आहेच, बट with the endosperm scutellum is also present. एंडोस्पर्म नंतर ज्या प्लुमुलच्या आजूबाजूने असलेला जो काही पार्ट आहे, रॅडिकलच्या आजूबाजून जो असलेला पार्ट आहे, दॅट इज नोन ॲज स्कुटेलम. Then embryo consists the part rather than the plumule and radical in the embryo. एम्ब्रियो मध्ये असलेला प्लुमुल आणि रॅडिकल शिवायचा जो पार्ट आहे, दॅट इज नोन ॲज स्कुटेलम. बट द embryo also consists plumule and radical. The protective covering of the plumule is known as coleoptile while the protective covering of the radical is known as coleorhiza. हे जे प्रोटेक्टिव्ह कव्हरिंग आहे या दोघांमध्ये पण, याकाला प्लुमुल म्हटलं जातं, याकाला कोलिओप्टाईल म्हटलं जातं. प्लुमुलचं जे प्रोटेक्टिव्ह कव्हरिंग आहे त्याला कोलिओप्टाईल म्हटलं जातं आणि या रॅडिकलचं हे जे प्रोटेक्टिव्ह कव्हरिंग आहे याला म्हटलं जातं कोलिओराइज. This is the structure of seed and this one monocot seed, structure of monocot seed is one of the unique structure, important structure. Now then, structure of the fruit. Fruit development is triggered by the synthesis of hormones or by the hormones which become produced by the developing seed. Developing seed जे काही हार्मोन्स प्रोड्यूस करते त्यामुळं ओव्हरीमध्ये फ्रूट डेव्हलपमेंटची प्रोसेस सुरू होते. The ovary wall is developed as pericarp. इथं दाखवलेलं आहे. The ovary undergoes differentiation and the ovary wall become developed as pericarp. And the ovule, बघा या ठिकाणी हा ovule, it become developed as seed. This is the complete developed fruit, mango. मँगोचं फ्रूट आहे, तुम्हाला सगळ्यांना इंट्रोडक्शन करून देण्याची गरज नाही, तुम्हाला सगळ्यांना माहिती मँगोचं हे जे फ्रूट आहे फिगरवरनं. मग आता याच्यामध्ये एकदम सिंपल आहे, याच्यामध्ये दोनच पार्ट, एक म्हणजे सीड आणि एक म्हणजे पेरिकार्प. सीड जे आहे हे सीड कशापासून डेव्हलप झालं? एम्ब्रियो सॅक पासून डेव्हलप झालं, ओव्ह्यूल पासून डेव्हलप झालं. त्याच वेळेला ओव्हरी जी आहे ही या पेरिकार्प मध्ये डेव्हलप होते. ओव्हरी बिकम डेव्हलप इनटू पेरिकार्प अँड पेरिकार्प इट इज नथिंग बट मेन पार्ट ऑफ द फ्रूट. ओव्हरी वॉल पेरिकार्प मध्ये डेव्हलप होते, म्हणजेच ovary wall become develop as pericarp and pericarp is divided into 3 layers. Pericarp हा 3 लेयर्सचा बनलेला आहे. Pericarp is divided into 3 layers. The first layer, that is outermost layer, that is epicarp. सगळ्यात बाहेरचा लेयर आहे. It is also called as, also known as fruit wall. इपिकार्प जो आहे बाहेरचा जो लेयर आहे त्यालाच आपण फ्रूट वॉल असं सुद्धा म्हणतो. आउटर मोस्ट लेयर झाला हा, बाहेरचा लेयर आहे त्याला आपण फ्रूट वॉल म्हणतो. द मिडल लेयर ऑफ द फ्रूट दॅट इज नोन ॲज मेझोकार्प. मेझोकार्प म्हटलं तर मधल्या लेयरला. इट कन्सिस्ट ग्लुकोज. त्याच्यामध्ये ज्याला आपण मराठीमध्ये गर असं म्हणतो, आंब्याचा जो काही गर असतो हा गराचा भाग येतो की ज्या ठिकाणी ग्लुकोज स्टोअर केलं जातं. द मेझोकार्प हॅव्हिंग ग्लुकोज ऑर इट बिकम द इडिबल पार्ट ऑफ द फ्रूट. की हा ग्लुकोजचा जो पार्ट आहे तोच आपण इडिबल म्हणजेच तोच आपण कंझ्युम करण्यासाठी वापरतो, डाएटमध्ये वापरतो. दॅट्स वाय दिस इज मेझोकार्प. अँड द इनर मोस्ट लेयर दॅट इज असोसिएटेड विथ द सीड दॅट इज नोन ॲज एंडोकार्प. तिसरा आणि सगळ्यात आतला जो लेयर आहे त्याला आपण एंडोकार्प असं म्हणतो. इन दिस वे बाय थ्री लेयर्स एंडोकार्प, मेझोकार्प अँड इपिकार्प द पेरिकार्प इज मेड अप ऑफ. या 3 लेयरचा मिळून हा पेरिकार्प तयार होतो. यावरनं लक्षात येईल ही बाहेरची जी ओव्हरी आहे हिच्यामध्ये एंडोकार्प पण तयार होतो,
हा इडिबल पार्ट पण तयार होतो मेझोकार्पच्या रूपामध्ये, आणि हा इपिकार्प पण या ठिकाणी सेल फ्रूट वॉल पण या ठिकाणी तयार होते. बाहेरचा जो पार्ट आहे तो पण या ठिकाणी तयार होतो. मग इनसाइड द एंडोकार्प द सीड मस्ट बी व्हेरी व्हेरी प्रोटेक्टेड. एंडोकार्पच्या आतमध्ये सीड जे आहे ते अतिशय जास्त असं प्रोटेक्ट केलं गेलेलं असतं. असं प्रोटेक्टेड सीड आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. नाऊ धिस इज द स्ट्रक्चर ऑफ द फ्रूट. देन सिग्निफिकन्स ऑफ द सीड अँड फ्रूट फॉर्मेशन. सीड आणि फ्रूट फॉर्मेशनचं सिग्निफिकन्स काय आहे? Fruits provide nourishment to the developing seed. When the seed become developed, then ovary become also develop as a fruit, and the fruit become provide nourishment to the developing seed, as well as fruit protects seed, because seed is at the core of the fruit. That's why it must be very protected, and the function of the fruit is to protect the seed. सीडचं प्रोटेक्शन करणे हे सुद्धा फ्रूटचं फंक्शन आहे. देन सीड डेव्हलप नेक्स्ट जनरेशन ऑफ दॅट पर्टिक्युलर प्लांट. पहिले दोन फंक्शन होते ते होते फ्रूटचे. देन आता सीडचे जे दोन फंक्शन आहे त्याच्यामध्ये सीड डेव्हलप नेक्स्ट जनरेशन ऑफ द प्लांट. पुढची जी जनरेशन आहे प्लांटमध्ये, ही प्लांटमध्ये पुढची जनरेशन डेव्हलप करण्याचं काम जर कोणी करत असेल तर दॅट बिकम सीड. सीड डेव्हलप नेक्स्ट जनरेशन ऑफ द प्लांट. Then seed helps distribution of the species in the nature. सीड काय करतं तर नेचरमध्ये सीड हेल्प डिस्ट्रीब्युशन ऑफ द स्पेसीज इन द नेचर. नेचरमध्ये स्पेसीजचं डिस्ट्रीब्युशन करण्याचं काम, निसर्गामध्ये स्पेसीजचं डिस्ट्रीब्युशन करण्याचं काम हे सीड करत राहतं. याचाच अर्थ काय होतं की त्या स्पेसीजचे जे प्लांटलेट आहे त्याला दूर दूरपर्यंत निसर्गामध्ये घेऊन जातं सीड. कसं? बिकॉज फ्रूट बिकम कन्झ्युम बाय द बर्ड्स, बाय द ॲनिमल्स, अँड दे बिकम मायग्रेट कन्सिस्टंटली. सातत्याने हे बर्ड्स आहे, ॲनिमल्स आहे, हे मायग्रेट होत राहतात. आणि मायग्रेट होताना विथ प्रोसेसिंग विथ देअर डायटरी ट्रॅक, त्यांच्या डाएटमधनं हे जे मटेरियल आहे, हे जे सीड आहे, हे सीड निसर्गामध्ये दूरदूरच्या ठिकाणांपर्यंत पोहोचतं. अँड व्हेन इट बिकम कम आउट फ्रॉम देअर डायटरी ट्रॅक, ज्यावेळेला त्यांच्या डाएटमधनं ते बाहेर येतं त्यावेळेला इट बिकम in contact with the soil, in contact with the soil and getting appropriate condition. While getting appropriate condition, it become germinate. ज्या वेळेला त्याला तो त्या डायजेस्टिव्ह ट्रॅकमधनं, त्या प्राण्याच्या असेल त्या पक्ष्याच्या असेल डायजेस्टिव्ह ट्रॅकमधनं बाहेर येतो. व्हाईल इलिमिनेशन ऑफ द अनडायजेस्टेड वेस्ट. कारण सीड काय डायजेस्ट होणार नाही आणि त्याच्यामुळं अनडायजेस्ट राहतं, आणि त्या अनडायजेस्टेड वेस्टमधनं ते काय होतं, सीड बाहेर येतं, त्या जमिनीच्या कॉन्टॅक्टमध्ये येतं. त्यावेळेला ज्यावेळेला ॲप्रोप्रिएट कंडिशन मिळतील, पाणी मिळेल, त्यावेळेला त्याचं जर्मिनेशन त्या ठिकाणी होणार. म्हणजेच दूरदूरपर्यंत हे सीड काय करते, त्या प्लांट स्पेसीजला नेचरमध्ये डिस्ट्रीब्यूट करते. दॅट्स वाय सीड हेल्प डिस्ट्रीब्युशन ऑफ द स्पेसीज इन द नेचर. आत्तापर्यंत आपण हे सगळं स्टडी केलं की सीड आणि फ्रूटचं डेव्हलपमेंट कसं होतं. याच्याशी रिलेटेड एकच क्वेश्चन आहे, विद्यार्थ्यांना लक्षात घ्या. कोणता आहे की हा मोनोकॉट सीड, स्केच अँड लेबल डायग्राम ऑफ द मोनोकॉट सीड. किंवा असं पण विचारलं जाऊ शकतं, पण विचारलेलं नाही कधी, सिग्निफिकन्स ऑफ सीड अँड फ्रूट फॉर्मेशन. पण एका मार्कासाठी मात्र इथं 2-3 कन्सेप्ट आहे ज्या विचारल्या जातात. शक्यता आहे, चान्सेस आहे, ऑलमोस्ट एक तरी विचारलं जाते. डॅट बिकम डॉर्मन्सी काय आहे, ॲपोमिक्सिस काय, पार्थेनोकार्पी, पॉलीएम्ब्रायनी. These 4 are the unique concept. Dormancy means, dormancy is the concept which is related to seed. If seed is not getting favorable conditions, the seed undergoes dormancy. जर सीडला फेवरेबल कंडिशन नाही मिळाल्या, if seed have not getting appropriate conditions for the germination, then it undergoes dormancy period. जर सीडला ॲप्रोप्रिएट कंडिशन मिळाल्या नाही तर सीड जे आहे ते डॉर्मन्सीमध्ये जातं. म्हणजेच इट हॅव नॉट कॅपेबल टू जर्मिनेट. ते जर्मिनेट होणारच नाही. सीडला जर्मिनेशनसाठी ॲप्रोप्रिएट कंडिशन्स कोणत्या लागतात आपल्याला माहिती आहे. सगळ्यात पहिल्यांदा ते सीडचं कॉन्टॅक्ट सॉईल बरोबर आला पाहिजे, सीड सॉईलमध्ये गेलं पाहिजे. देन त्यामध्ये त्याचबरोबर वॉटरची गरज आहे, पाण्याची गरज आहे. बेसिक रिक्वायरमेंट आहे सॉईल आणि वॉटर.
जर सॉईल आणि वॉटर नसेल तर सीडचं जर्मिनेशन होऊ शकत नाही. म्हणजेच फेवरेबल कंडिशन्स कोणत्या आहेत? पहिली गोष्ट, सीड हे इमर्स झालं पाहिजे सॉईलमध्ये, नंतर त्याला वॉटर पण त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. These are the favorable conditions for germinating seeds. But if these conditions are not fulfilled, जर या कंडिशन्स फुलफिल झाले नाही तर सीड असं होत नाही की सीड मोकळं आहे आणि ते जर्मिनेट व्हायला लागलं त्याचं स्वतःच, असं होणार नाही. त्याला फेवरेबल कंडिशन नाही मिळालं तर जर्मिनेशन होत नाही. अँड धिस क्वालिटी ऑफ द सीड इज नोन ॲज डॉर्मन्सी. Dormancy means if the seed is not getting the favorable condition for germination, the seed have not undergo germination. This property, the seed undergoes dormancy period, means the seed have not, if it have not getting the appropriate suitable conditions, it have not undergo germination. This is known as dormancy. याला डॉर्मन्सी म्हटलं जातं. जर त्याला फेवरेबल पिरियड, फेवरेबल कंडिशन्स मिळाले नाही तर ते त्या ठिकाणी जर्मिनेट होणार नाही. धिस प्रॉपर्टी, याला डॉर्मन्सी असं म्हटलं जातं. धिस प्रॉपर्टी इज व्हेरी युनिक प्रॉपर्टी. दॅट्स वाय सीड कॅन ऑर द प्लांट बिकम सर्वाइव्ह in the nature. If the seed becomes survive more than 2, 3 years, 4 years, then when it gets favorable conditions, then it become grow as a new plantlet. Then the development of, means then the germination of the seed become possible. ज्यावेळेला त्याला फेवरेबल कंडिशन मिळतं त्याच वेळेला त्याच्यामध्ये जर्मिनेशन होणार आहे. या प्रॉपर्टीला आपण डॉर्मन्सी असं म्हणतो. मग ते 2 वर्ष, 3 वर्ष, 1 वर्ष एवढ्या कालावधीपर्यंत, एवढ्या लांब कालावधीपर्यंत या ठिकाणी काय राहणार आहे? हे डॉर्मन्सीमध्ये राहणार आहे. देन सेकंड ॲपोमिक्सिस. ॲपोमिक्सिस, डॉर्मन्सी तुमच्या लक्षात आलं काय? इफ द सीड हॅव नॉट गेटिंग सुटेबल कंडिशन्स, it have not undergoes germination. This property of the seed is called as dormancy. Apomixis. Apomixis means, apo means, mixis means, आपलं झालेलं आहे मागच्या लेक्चर्स मध्ये 8वा. आता ॲपोमिक्सिस मध्ये काय होतं? ॲपोमिक्सिस इज मेथड ऑफ असेक्शुअल रिप्रोडक्शन. ॲपो मीन्स सिंगल, मिक्सिस मीन्स मिक्सिंग. मीन्स या ठिकाणी सिंगल मिक्सिंग म्हणजे डबल, एकच गॅमेट आहे. गॅमेट आहे म्हणण्यापेक्षा सिंगल पॅरेंट आहे. त्या सिंगल पॅरेंट पासूनच इथं नवी प्रोजेनी तयार होते. दॅट इज नोन ॲज असेक्शुअल मेथड or asexual reproduction. Apomixis is a asexual method of reproduction. In the plants, apomixis is called as vegetative propagation from any vegetative part of the plant. प्लांटच्या कोणत्याही व्हेजिटेटिव्ह पार्ट पासून त्या ठिकाणी ॲपोमिक्सिस होणार आहे. द न्यू प्लांटलेट बिकम डेव्हलप लाईक रूट, लाईक स्टेम, like leaf. The new plantlet become develop and this is known as apomixis, asexual method of reproduction. Then parthenocarpi, it is very unique. Parthenocarpi is nothing but without fertilization, the seed become develop. Fertilization झाल्याशिवाय the fruit become develop. कारण फर्टिलायझेशन झाल्यावरच फ्रूटचं डेव्हलपमेंट होतं असं आपण आतापर्यंत स्टडी केलं. पण या ठिकाणी एक्सेप्शनमध्ये काही प्लांटमध्ये पाहायला मिळतं विदाउट फर्टिलायझेशन द फ्रूट बिकम डेव्हलप अँड दिस मेथड इज नोन ॲज पार्थेनोकार्पी. द बेस्ट एक्झाम्पल, ग्रेप्स, बनाना आर द बेस्ट एक्झाम्पल ऑफ द पार्थेनोकार्पस फ्रूट अँड द फ्रूट इज नोन ॲज पार्थेनोकार्पस फ्रूट. विदाउट फर्टिलायझेशन द डेव्हलपमेंट ऑफ फ्रूट टेक्स प्लेस. Such a type of fruits are called as parthenocarpus fruit. Best example, grapes and banana. And then last one that become polyembryony. Poly means more than one. Development of more than one embryo. Development of more than one embryo during the seed development. During the seed formation, it is known as polyembryony.
याला आपण पॉलीएम्ब्रॉयनी म्हणतो. पॉलीएम्ब्रॉयनी इज नॉट द कॅरेक्टरिस्टिक फीचर बिकॉज प्लांट्स अवॉइड पॉलीएम्ब्रॉयनी. प्लांट्स अवॉइड पार्थेनोकार्पी. पार्थेनोकार्पी पण मोस्ट 99.99% प्लांट अवॉइड करतात. व्हेरी फ्यू प्लांट्स शोज द पार्थेनोकार्पस mechanism. As well as polyembryony means development of more than one embryo inside the seed while the formation of seed takes place. This is known as polyembryony and it become only found in the species of the citrus genus. जो सिट्रस जीनस आहे त्या सिट्रस जीनस, सिट्रस म्हणजे जे काही आपण लेमन क्लास किंवा लेमन ही जी स्पेसीज आहे याच्याशी लिंबूवर्गीय जे प्लांट्स आहे या प्लांट्समध्ये आपल्याला पॉलीएम्ब्रॉयनी पाहायला मिळते. स्पेसीज of citrus genus. Polyembryony, it is nothing but development of more than one embryo such that species of the citrus genus. In this way, in today's lecture, in today's chapter, we have learned seed and fruit development. Having seed become divided as endospermic seed, non-endospermic seed, then fruit, then structure of dicot seed, structure of monocot seed, structure of fruit, significance of seed and fruit formation, and last one, very important concept, dormancy, apomixis, parthenocarpi and polyembryony. बघा एवढ्या कन्सेप्ट आपण स्टडी केले, आज एवढे टॉपिक आपण स्टडी केले. नाऊ द चॅप्टर रिप्रोडक्शन इन लॉवर अँड हायर प्लांट्स कंप्लीटेड. ज्या वेळेला आपण पॉलीएम्ब्रॉयनीची कन्सेप्ट स्टडी केली त्याच वेळेला this is the last concept, last topic of this chapter, reproduction in lower and higher plants. हा लास्ट टॉपिक होता आपला. हा चॅप्टर कंप्लीट झाला. आज एक सगळ्यात पहिलं महत्त्वाचं म्हणजे रिप्रोडक्शन इन लॉवर अँड हायर प्लांट. दिस इज आवर फर्स्ट चॅप्टर. हा चॅप्टर आज आपला कंप्लीट झालेला आहे. या चॅप्टरवर आपण अगदी टोटल एक्सप्लेनेशन्स घेतलेत आणि सगळे जे एक्सप्लेनेशन आहे ते 12 पार्ट या एक्सप्लेनेशनचे तयार झाले. 12 पार्ट्स रिक्वायर्ड फॉर द कम्प्लीट स्टडी ऑफ द रिप्रोडक्शन इन लॉवर अँड हायर प्लांट्स. लॉवर आणि हायर प्लांट्समध्ये जे रिप्रोडक्शन आहे याचा कम्प्लीट स्टडी करण्यासाठी आपल्याला 12 पार्ट्स त्या ठिकाणी लागलेत. आपण अतिशय डिटेलमध्ये डिस्कशन केलेलं आहे, डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन घेतलेलं आहे. हा चॅप्टर व्यवस्थितपणे पूर्णतः समजून घेण्यासाठी सर्व पार्ट जे आहे ते तुम्ही व्यवस्थित बघा. तुम्हाला वेळ द्यावा लागेल. मी पुन्हा तेच सांगतो की तुम्हाला कॉन्सन्ट्रेशन करावं लागेल अभ्यासावर, तुम्हाला वेळ द्यावा लागेल. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचा जो सेकंड जो चॅप्टर आहे तो चॅप्टर आपण येणाऱ्या लेक्चरमध्ये स्टार्ट करणार आहोत. आजचं लेक्चर जे आहे ते इथेच थांबवतो. थँक्स फॉर वॉचिंग दिस लेक्चर. थँक्स फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. हॅव अ नाईस डे टू ऑल ऑफ यू. हॅव अ गुड डे टू ऑल ऑफ यू. थँक्यू.